शेनवारा मांद्रेच्या शिगमोत्सवाच्या शुभारंभानिमतान इते ओशाळला मृत्यू या इतिहासीक नाटकाचो प्रयोग जालो। या नाटकान कला आणि सांस्कृतिक मंत्री गोविंद गावडेन छत्रपती संभाजी महाराज हांची भूमिका केली। नाटकाच्या शेवटाक जसो छत्रपती संभाजी महाराज घोड्यार बसून स्वार करतालो तसोच खुद्द मंत्री घोड्यार स्वार करून प्रेक्षकां मदीं फेरी मारली। हे इतिहासीक नाटक पळोवपाक लोकांनी व्हडा संख्येन हाजेरी लायली। असद खान उद्या सूर्योदयापूर्वी आमची जबान काटा शहनशहाला शाहिरीपेक्षाही छत्रपतींच्या शब्दांचं जास्त भय वाटतं। राणी सरकार असं आमच्याकडून काय गुन्हा घडला म्हणून तुम्ही आम्हाला ही सांगितलं ना, आपल्या मनालाच पुसावं म्हणून। हे म्हणजे चिरक्यांचं बंड मोडून काढण्यासाठी आम्ही रायगडाहून निघालो त्या घडीला आम्ही तुम्हाला खबर दिली नसेल। आजवर असं कधी घडलं होतं? खुद्द आमचं रक्त सांडलं तरी देखील सांजच्या वक्ताला असा सवाल कशा पायी? या सांच्या वक्ताला आमच्या सवालाचा जबाब हवा आहे। सोड किती असले शेकडो राजे घडवणारी मराठ्यांची रायत अजून अजून जिंदी आहे। पागल अजून जिंदी आहे। सुबक अशा चषकाचं अनावरण होत आहे। प्रथम पारितोषिक रोख रकमेसह संघाची पुन्हा पुन्हा जन्म घेईल। भारताच्या घराघरात प्रत्येक माणसाच्या मनामनात त्याला जपा, जोपासा, जिवंत ठेवा, कारण सुलतानी संकट या नात्या प्रकारे येतच राहतील। परकीयांकडून स्वकीयांकडून हल्ले हे होतच राहतील। सर्व नाट्य रसिकांना एक विनंती आहे, सर्वांनी एक क्षणभर एक 2 मिनिटं इथे थांबावं। आम्ही समुद्र इथे थांबावं। सर्वांच्या साक्षीनं मंत्री महोदयांच्या त्यांनी मानचिन्ह व आमच्या मायेची